चेतन सलगरे यांच्याकडून खास दिवाळीसाठी दिवाळी फेस्टिवल धमाका। ड्रेस मटेरियल, लेगिन्स, जीन्स, कुर्ती, शर्ट खरेदीवर अविश्वसनीय ऑफर। सर्व नामवंत साड्यांचे स्वतंत्र दालन। 40,000 स्क्वेअर फुटाचे वस्त्र खरेदीसाठी भव्य असे रवींद्र वस्त्र निकेतन, कंपोस्ट सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली। नमस्कार, मी शाहीन तारेकर, आपण पाहतात वज्रधारी न्यूज। सुहास बाबर यांना विट्याच्या नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांचे ओपन चॅलेंज। माझ्यावर तोंडवाकडे करत आरोप करणाऱ्या सुहास बाबरांना माझे ओपन चॅलेंज आहे, त्यांनी कमिशन घेतल्याचा आरोप माझ्यावर केलाय, तो सिद्ध करावा, असे खुले आव्हान विट्याच्या नगराध्यक्षा प्रतिभाताई पाटील यांनी सुहास बाबर यांना दिले। त्या आज विटा नगरपालिकेत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होत्या। पुढे बोलताना त्या म्हणाल्या की आम्ही सुसंस्कृत आहोत, सदाभाऊंनी आमच्या कार्यकर्त्यांना महिलांचा आदर करायला शिकवले आहे, विटा नगरपालिकेची प्रगती त्यांच्या डोळ्यात खुपत असावी म्हणून ते असे आरोप करत असावेत। हा प्रकार निर्लज्जपणाचा असून मी व माझ्या सर्व महिला नगरसेविका त्यांचा जाहीर निषेध करतो, असे म्हणत प्रतिभाताई पाटील यांनी सुहास बाबर यांच्यावर खरपूस टीका केली। पाहूयात त्या काय म्हणाल्या आहेत। नमस्कार, काल सुहास भैया बाबर यांनी माझ्यावर जे आरोप केले त्याबद्दल मी त्यांचा निषेध करते। त्यांनी माझ्यावर आरोप केलाय की चायनीजच्या गाड्याचं 50% कमिशन नगराध्यक्ष घेतात। ही खूप लाजीरवाणी गोष्ट आहे की आम्ही सुसंस्कृत घरातल्या असताना त्यांनी आमच्यावर असे आरोप कसे करायचे। राजकारण कुठल्या पातळीवर जाऊन करावं हे महिलांच्या बाबतीत करू नये, पुरुषांच्या पुरुषामध्ये राजकारण असावं, पण इतकं सगळ्या भर सभेमध्ये जर तुम्ही महिला पदाधिकाऱ्यांच्यावर जर तुम्ही असे आरोप करत असला तर हे आम्ही हे खूप लाजीरवाणी गोष्ट आहे। ह्याच्यातूनच कळून येतात ह्यांचे संस्कार काय आहेत ते, कारण की आमच्या भाऊंनी कधीच कुणावर आरोप करू नका आणि कुठल्याही महिलेचा अपमान केलेला नाही। मागच्या नगरपालिकेच्या इलेक्शन्स वेळी सुद्धा त्यांनी असे आरोप केलेले होते की महिलांना नगरपालिकेत जाऊन देत नाहीत, पण विटेकरांनी हे दाखवून दिलं। मी 12 नगरसेविका आणि 1 नगराध्यक्ष निवडून दिलेला आहे। त्यांनी असं समजू नये की तुम्ही काहीही खोटे आरोप कराल आणि ते आम्ही सहन करू, हे कदापि शक्य नाही आहे। आणि त्यांनी विचार करावा किंवा बघावं, जे चायनीजचे गाडी आहेत ते त्यांच्यावरच असलेल्या नेत्यांचे 3 गाड्या आहेत, हे त्यांनी चौकशी करावं। त्यांना माझ्याकडून ओपन चॅलेंज आहे की त्यांनी मला पकडून दाखवावं की आम्ही कमिशन घेतो म्हणून। मी त्यांचा जाहीर निषेध करते, माझ्या महिलांच्याकडून त्यांचा जाहीर निषेध आहे। आम्ही सुसंस्कृत घरातला आहोत आणि ह्यांनी विचार करून बोलावं आणि महिलांचा मान ठेवावा। त्यांनी बालोपासना केंद्र बंद पाडलं, ते बालोपासना केंद्र जर त्यांनी चालू ठेवलं असते तर किमान त्यांना महिलांशी कसं बोलावं हे तर त्यांच्या लक्षात आलं असतं। मी सुहास भैया बाबर यांचा निषेध करते। त्या नगरपालिकेसाठी आम्ही 3 वर्ष झालं अहोरात्र प्रयत्न करून जो आम्ही बिट्याची प्रगती करत आहोत हे त्यांच्या कदाचित डोळ्यात खुपत असल्यामुळं ते माझ्यावर भर सभेत असे वेडेवाकडे आरोप करतात, हे काही बरोबर नाही। नमस्कार, माझं नाव मंगल दीपक साठे आहे। मंगल दीपक साठे नगराध्यक्ष म्हणजे एक पहिल्या त्या नागरिक आहे त्या, आणि नगराध्यक्षांचा अपमान म्हणजे विटेकरांचा अपमान आहे पहिला। त्यांना बायकांशी कसं वागावं, कसं बोलावं हे त्यांच्या आईने शिकवले का नाही हे त्यांना आधी विचारा। एक स्त्री म्हणजे प्रत्येक घरातली एक लक्ष्मी असती कुठल्याही बाबतीत। राजकारण तुम्ही बाजूला ठेवा, पण पहिलं स्त्रीचा सन्मान करायला शिका। त्या विट्यातनं फिरायला लागल्या तर त्यांचा डोक्यावरचा पदर बघून आम्ही ड्रेस गाऊन घालणाऱ्या बायका साडी घालून डोकं खांद्यावर पदर घेऊन येतोय। त्यांच्या पुढे गाऊन त्यांचे संस्कार चांगले, कधीही इलेक्शनला गेलाय आणि कधी पदर खोचून त्या मतं मागायला गेलेत का कुठल्या घरात जाऊन बघा, डोक्यावर त्यांचा पदर खाली येत नाही। मराठीमुळेच लिहिणं म्हणते ती एक तीत आहे आणि ती संस्कार इत आहे, पाटीन घराण्याचं संस्कार आहे ती, आणि ते आम्ही शिकतोय। आम्हाला त्यांच्या पुढे ड्रेस घालून यायची लाज वाटते, त्यांचं बघून आम्ही निदान डोक्यावर नाही खांद्यावर तरी पदर घेतोय, असले संस्कार आहेत ते। आजी लहानपणापासून ती लहान मुलापासून ती म्हाताऱ्या बायकापर्यंत कधी त्या आजी दिसली त्या पुढं आणि पाय तिने नमस्कार केलाय असं झालं नाही। म्हाताऱ्या बायका सुद्धा नावं काढते त्या,
आणि कमिशन घ्यायला त्यांचं गडगंज चार पिढ्या करून ठेवलेला आहे कमवून. तिथे असल्यात कशाला कमिशन खाते ती. तिकडे काय कमिशन चालू असलं तर ती इकडं आहे का बघा. जाणतेत का त्यांच्या स्त्रिया म्हणजे काय. अनिल बाबर एवढे आमदार आहेत आणि संस्कार काय आहेत मुलांच्यावर नी. हा ही संस्कार आहेत. अहो कोण पण असू दे तुम्ही आधी स्त्रीला बोलताना नीट विचार करून बोला. तुम्ही आरोप करा की काय काय करताय आरोप ती बघा आधी. हा बाल उपासना केली 100-150 पोर उन्हात उपासना करतेत. अहो तुम्ही काय घ्या नोटीस द्या की आधी त्यांना 15 दिवसात तुम्ही खाली करा 10 दिवसात खाली करा. आणि मग कुलप झाला की बायका भजन करते त्या 3 वेळा 3 वेळा भजन होतंय तिथं. मुलांवर मी संस्कार चांगले होते त्यांना अभ्यासाला अभ्यास चांगला करावा त्यांच्यावर संस्कार चांगलं व्हावं ही त्यांचं म्हणजे त्यांच्यावर सगळं आई वडील घरात त्यांना द्यायला वेळ नसतोय. त्यांना सगळे संस्कार यावेत. गोपाळ गोपाळजी गोपाळकृष्ण म्हणतो आपण गोपाळकृष्ण ती जी संस्कार करते जी स्तोत्र म्हणायला शिकवते ती म्हणायला होते तिथं. आजकाल संस्कृत काय येते का बघा तिथं शिकवलं जातंय मुलांना अर्थ सांगितला जातोय. आणि आमच्या नगराध्यक्षा बद्दल बोललेलं आम्हाला ती सण होणार नाही. सहनशीलता भवन मध्ये आहे आम्ही सण म्हणून ग बसलोय. एकदा जर सगळ्या बायका उतरल्या ना विट्यात तर काय खरं नाही नगराध्यक्ष बद्दल असं बोलू नये. आय येत्या सगळ्या येत्या आम्ही निश्चित करतोय. सुहास बाबरांबद्दल आम्ही निश्चित करतो. मी कलावती आईंच्या मंदिरात सेवेकरी म्हणून काम करते आणि ज्यावेळी त्यांनी आम्हाला नोटीस न देता डायरेक्ट त्यांनी सील ठोकलं आणि आम्ही त्यांना त्यानंतर 1-4 दिवसांनी लगेच गोकुळाष्टमी होती म्हणून आम्ही त्यांना अर्ज केला. उपाध्यक्ष सुहास बाबर त्यांनी दिला आणि त्यांना आम्ही अर्ज पण दिले. अर्ज एवढे दिले ते अध्यक्षांना पण अर्ज दिलाय सगळ्यांना अर्ज दिले तिथं फॉर्म पण आहे आणि एवढ्या सगळ्यांना आज देऊन त्यांनी काहीही केलेलं नाही. फक्त आम्ही तिथं गेलो होतो पंचायत समितीत बरेच एक अर्धा तास उभं राहून आम्ही गेलो आतमध्ये विचारलं त्यांना तर त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमचं आम्ही सोय करतो पण त्यांनी आमची तशी सोय केलेली नाही आहे. आणि गोकुळाष्टमी असल्यामुळे आम्ही विनंती केल्यानंतर त्यांनी आम्हाला सकाळी 5:30 काढून दिलं आणि संध्याकाळी 11 ते बंद करायला आले आणि आम्हाला म्हणाले देतो मग चावी कधी देणार हे. आम्हाला म्हणे की 5:00 आणि 11:00 द्यायला या चावी तर आम्ही एवढ्या लेडीज शक्य नाही आम्ही रात्रीचं जाऊ शकत नाही. 11:00 जाऊन चावी आणायची 11:00 जाऊन चावी द्यायची हे काय शक्य नाही. आणि त्यांनी असा काही ते जाऊ हे केलेलं नाही आहे. नुसतं अर्ज त्यांनी घेतलाय त्या अर्जेचा वापर त्यांनी काहीच केलेला नाही असा अर्ज दिलेला आम्ही. उपनगराध्यक्ष तुम्ही जे आमच्या सुनावर आरोप केलाय ना ते आम्ही कधी सहन करणार नाही आणि जे तुम्ही चायनीचं काढतो खालच्या पत्र राजकारण ते करत नाही. तुमच्या रक्तात आहे तसं त्याच्या रक्तात नाही राजकारण कधीही पाठवण केले नाही त्यांनी करणार मी नाही. आणि महिलांना 50% आरक्षण पडलंय ते उगाच पडले नाही की ते असं घरच्या करायचं नाही. आमचा सुनाचा अपमान नाही विटाचा महिलांचा अपमान आहे आणि सर करणार नाही. आणि महिलांना संस्कार सुखायची आम्हाला गरज नाही किंवा पाटील घराण्याचं अजिबात शिकवायची गरज नाही. ती लायकी सोन आहे तुमची. बेडेकर चिंग्स काटदरे श्रेया पिकल्स मराठा मसाले आंबाबडक या नामवंत कंपन्यांचे अधिकृत वितरक. मिरची व चटणी मसाला एवन क्वालिटी ड्रायफ्रूट्स करिता 1961 पासून सुप्रसिद्ध. सोनम मसाले अँड ड्रायफ्रूट्स नवीन रूपात नवीन जागेत. उत्कृष्ट दर्जा आणि योग्य दर हीच आमची वैशिष्ट्ये. आमचा पत्ता नगरपालिका गाळा क्रमांक 6 शालिमार वॉर्ड शेजारी जय भवानी मेडिकल समोर मायनी रोड विटा.